नमस्कार, सात्विक भोजनमध्ये मी काजल आपल्या सर्वांचे मनापासून खूप स्वागत करते। आज आपण घरच्या घरी अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात ओली भेळ कशी बनवायची हे पाहणार आहोत। आणि तर त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच मी ज्या नवनवीन व्हिडिओ अपलोड करील त्या तुम्हाला मिळतील। चला तर मग पाहूया कशी बनवायची ही ओली भेळ। हे पहा, इथे मी ओली भेळ बनवण्यासाठी हे पुदिन्याचं तिखट पाणी घेतलेलं आहे, चिंचेचे आंबट गोड पाणी, काकडी, टोमॅटो, हे पोहे घेतलेले आहेत तिखट, आणि ही लहान शेव आणि तेही भडून घेतलेले आहे। आपण आता ओली भेळ बनवून घेऊया। आपण आता इथे भेळ बनवण्यासाठी मी ते लाया इथे काढून घेतलेल्या आहेत। आता या लायांमध्ये आपण हे टोमॅटो मिक्स करूया। त्यानंतर ही काकडी नंतर आपण आता हे पोहे टाकूया, तिखट पोहे, आणि त्यामध्ये हे गोड पाणी, हे तिखट पाणी। आता आपण हे मिक्स करून घेऊया। घेतलेला आहे, आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। हे सर्व करून घेऊया। हे पहा, आता आपण इथे ही भेळ सर्व करून घेतलेली आहे। आपण यावर हे टोमॅटो टाकूया, तुम्ही इथे कांदा सुद्धा वापरू शकता। हे काकडी टाकूया, त्यानंतर हे थोडे तिखट पोहे, तुम्ही ते फरसाणचा सुद्धा वापर करू शकता। त्यानंतर आपण ही छोटी शेव टाकूया। हे पहा, खूपच सुंदर अशी आपली ही भेळ आता तयार झालेली आहे। थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकूया। हे पहा, खूपच छान अशी आता ही भेळ तयार झालेली आहे। हे पहा, खूपच छान अशी आता ही आपली ओली भेळ तयार झालेली आहे। अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यातच ही भेळ तयार होते। तुम्ही ही ओली भेळ एकदा घरी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच मी ज्या नवनवीन व्हिडिओ अपलोड करील त्या व्हिडिओ तुम्हाला मिळतील।